कार्तिक महिना सुरू झाला आहे म्हणजेच थंडी वाढायला सुरुवात झाली. थंडी वाढायला सुरुवात झाली म्हणजेच सर्दी खोकल्याची साथ चालू झाली. मग ते लहान मुले असो या मोठे माणसं सगळ्यांनाच सर्दी खोकला चालू होतोय. तुम्हालाही सारखा सारखा सर्दी खोकला येतो का? मग तो सीझन चेंज मुळे असो या ॲलर्जिक डस्ट मुळे असो आणि तुम्ही गोळ्या खाऊन आणि वाफा घेऊन सर्वात कंटाळले आहात. मग आजची ही व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी. मी डॉक्टर दृष्टी बोत्रे आज तुमचं मनापासून स्वागत करते आहे आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये 3 घरगुती मेडिसिन्स तुम्हाला सांगणार आहेत. जर तुम्ही ते 3 मेडिसिन्स केलात तर तुम्हाला नक्की सर्दी खोकल्यातून लवकरात लवकर बरे होणार. त्याआधी आजची आपली ही व्हिडिओ दिवाळी स्पेशल आहे. सो हॅपी दिवाळी टू एव्हरीवन. व्हिडिओमध्ये जायच्या आधी तुम्ही जर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर नसतील केलात तर जरूर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग आता सर्दी खोकल्यासाठी 3 मेडिसिन्स नक्की कोणते आहेत, होम मेडिसिन्स आहेत ते मी तुम्हाला सांगते. पहिली पिंपरी. पिंपरी घ्या आणि ½ टेबलस्पून वॉर्म वॉटर या मिल्क घ्या आणि ते सांडपेटीवरती टाका. 8 क्लॉकवाईज राऊंड उघडा आणि त्याची ती पेस्ट होणार. ती पेस्ट मग तुम्ही खा. इफ तुम्ही बेबीला देत आहे तर ब्रेस्ट मिल्क घ्या. ब्रेस्ट मिल्कमध्ये ते 2 या 3 राऊंड उघडा क्लॉकवाईज आणि त्याची जी पेस्ट आहे ती अर्ली मॉर्निंग म्हणजे अंघोळीच्या आधी त्याला भरवा. लक्षात घ्या पिंपरी ही तिखट असणार आहे, सो बेबी रडणार आहे. बेबी रडला की त्याचा सलायवा वगैरे निघणार आहे, तो बलगम आहे तो निघणार आहे. आंघोळीच्या आधी द्या सो दॅट मग ती तुम्ही बलगम वगैरे त्याचा ते काढू शकता. त्याचे बेनिफिट्स काय आहेत? बेनिफिट्स आहेत ते इट कंट्रोल्स द कफ अँड रिलीज द म्युकस, क्लिअर द एअर पॅसेज अँड ब्रीथ इझिली. म्हणजेच ते कंट्रोल करतो, म्युकस जे आहे ते क्लिअर करतोस म्हणजेच बलगम काढून टाकतो आणि बलगम निघाल्यामुळे आपली जो एअर पॅसेज आहे तो क्लिअर करतो आणि त्यामुळे आपली ब्रीथिंग नॉर्मल होते. कारण पिंपरीमध्ये डिकंजेस्टंट ब्रोंकोडायलेटर प्रेझेंट असतात. पिंपरी टॉलरन्स कमी होते म्हणजेच गॅस फॉर्मेशन कमी होतं आणि इनडायजेशन म्हणजे अपचन तेही कमी होतं. आता कुठल्या एजनुसार पिंपरीचे राऊंड किती उघडायचे? न्यूबॉर्न असेल तर 1 या 2 राऊंड उघडा आपल्या ब्रेस्ट मिल्कमध्ये. एज ग्रुप 1 to 3 इयर असेल तर 3 ते 4 राऊंड उघडा आणि ते ओनली मॉर्निंगला द्यायचं, दिवसातून 1 तास द्यायचं. एज ग्रुप 4 to 10 इयर्स असतील तर 2 to 6 राऊंड उघडा आणि ते 2 टाइम्स देऊ शकतात म्हणजे मॉर्निंगला आणि नाईटला दोन्ही टाइम्स तुम्ही देऊ शकता. अबाव 11 इयर्स असेल तर अराउंड 10 या 15 राऊंड्स उघडा आणि ते इन्क्रीज करत जा आणि ते तुम्ही 3 टाइम्स देऊ शकता दिवसातून मॉर्निंग, आफ्टरनून अँड इव्हनिंगला. आणि हे नक्की करा, तुम्हाला नक्की आराम भेटेल. आहे ओवा. ओवाचे सीड्स त्याला आपण अजवाईन पण बोलतो या थायमॉल सीड्स पण बोलतो. काय करायचं, एक पॅन घ्यायचा, गॅसवरती पॅन ठेवायचा आणि जे ओवाचे सीड्स असतात ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि हाफ रोस्ट करायचे. हाफ रोस्ट केल्यानंतर त्याचा सुगंध सुटतो, एक स्मेल येतो ओव्याचा. ते चालू झालं तर हाफ रोस्ट केलेले, गॅस बंद करा आणि हाफ रोस्ट केलेले सीड्स आहेत ते एका कॉटन क्लोथमध्ये काढून घ्या आणि त्याची पोटली बनवा आणि ती पोटली तुम्ही थोडी हाताला रब करा सो दॅट ती वॉर्म किती आहे ती तुम्हाला समजेल आणि तुम्ही तुमच्या बॅकला, हेडला, चेस्टला लावू शकता. इवन तुम्ही त्याचा जो स्मेल आहे तो नोजच्या इथे ती पोटली घ्या आणि ते इनहेल करा सो दॅट जो नोज ब्लॉक असेल तोही तुमचा निघून जाईल. इफ तुम्ही बेबीला देताय, न्यूबॉर्न बेबीज वगैरेला 1 इयर पर्यंत तर काळजी घेत जा, ती पोटली जास्त गरम नको असायला पाहिजे आणि थोड्या थोड्या वेळाने ती पोटलीलाही हाताला आपल्या पाम्सला रब करायचा सो दॅट त्याचे जे सीड्स आहेत ते ब्रेक होतील. थर्ड आहे ओवा वॉटर. ओवा वॉटर मोस्टली 3 वर्षापर्यंत मोस्टली बेबीजला अल्टरनेट डेज द्यायचं असतो. ते कसं देतात तर 1 टेबलस्पून घ्यायचं वॉर्म वॉटर आणि त्याच्यामध्ये 2 या 3 ड्रॉप्स ऑफ ओवा वॉटर्स ऍड करायचे आणि ते तुम्ही बेबीला कन्झ्युम करायला द्या, बेबीला खायला द्या.
जर तुम्ही मोठ्या माणसांना देताय तर मग त्याला 1 टेबलस्पून बरोबर 1 टेबलस्पून ऑफ ओवा वॉटर द्यायचा. त्याच्याने काय होतं तर तुमचा जो फ्लॉटरन्स असतो, जो आपलं पोट फुगतो, फ्लॉटरन्स इनडायजेशन असतं ते कमी होऊन जातं. त्याचे बेनिफिट्स काय आहेत तर ओवामध्ये ऍक्टिव्ह एन्झाईम प्रेझेंट असतात. स्टमकचे ऍसिडचा फ्लो इम्प्रूव्ह करतो, ज्यामुळे पोट फुगणं, इनडायजेशन्स या गॅसेस होत नाही. सेकंड, कफ पण कमी होतो, म्युकस क्लिअर होते आणि एअर पॅसेज क्लीन होतो, ज्यामुळे आपला प्रॉपर ब्रीथ होतो आणि नोज जर ब्लॉक असेल तर तोही रिलीज होतो. इन्फेक्शन प्रिव्हेंट करतो अँड टूथेक पण रिलीव्ह करतो. तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आजसाठी एवढंच. थँक्यू.